मी सुईता थत्ते, मी गजेंद्र आहे यांच्या पोस्टकार्ड या चित्रपटात काम करणार आहे करते आहे. आणि गजेंद्रबरोबर पहिल्यांदाच काम केलं आत्ता मी, माझं मोस्ट संपलं काम आता म्हणून केलं असं म्हणते. आणि खूप मजा आली मला काम करायला. एकतर इतक्या मोकळेपणाने, इतक्या सहज वातावरणात काम होतं की असं आपण सिनेमाचं काम करतोय असं कधी फिलिंगच नव्हतं. एकदम रिलॅक्स, असं स्क्रिप्ट दिलं आहे पाठ करतोय किंवा असंही काही नव्हतं, त्याचं दडपण नव्हतं कुठल्याच गोष्टीचं. गजेंद्र स्वतः आहेत का निवांत असतो काम करताना की आता घाई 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 लवकर संपा लवकर करा असं कुठल्याही प्रकारचं दडपण नाही. त्यामुळे खूपच मजा आली. आणि गजेंद्राचं वैशिष्ट्य मला नेहमीच असं वाटत आलं की तो खूप वेगळे विषय हाताळतो, वेगळ्या पद्धतीने हाताळतो. त्याच्या व्यक्तिरेखा फार छान असतात चित्रपटातल्या. आत्ताच विक्रम कुठलांना राष्ट्रीय पारितोषिक मिळालं आहे, हेमांगी कवीला सहाय्यक अभिनेत्रीचं पारितोषिक मिळालं. म्हणजे त्याच्या चित्रपटातल्या भूमिकांसाठी लोकांना उत्तम उत्तम अभिनयाचे पारितोषिक मिळतात असा वाव त्याच्या चित्रपटात असतो. त्यामुळे त्याच्याबरोबर काम करायची इच्छा खूप दिवस होती. आत्ता मी गमतीने त्याला म्हटलं सुद्धा की गजेंद्र माझी ऑडिशन झाली बरं का या सिनेमात, आता पुढच्याला पुन्हा बोलवायचं. सो अशी आशा आहे की पुन्हा त्यांच्यावर आणखी काम करायची संधी मिळेल मला. खूप मजा आली मला या चित्रपटात. मी एका लेडीज मुलींच्या वसतिगृहाची मॅट्रन असा माझं काय व्यक्तिरेखा माझी. आणि त्याच्यामध्ये एक पोस्टमन येतो आणि त्याचं माझं काही नातं थोड्याफार प्रमाणात. गजेंद्रच्या चित्रपटाचं आणखी वैशिष्ट्य म्हणजे त्याच्यामध्ये तीन वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि त्यामुळे खूप भूमिका वेगवेगळ्या आहेत. खूप चांगले चांगले कलाकार त्या चित्रपटामध्ये आहेत. संदीप प्रभावळकर आहेत, गिरीश कुलकर्णी आहेत, राधिका आपटे आहे, सुबोध भावे आहे, किशोर कदम आहे, हिमांगी कवी आहे. माझ्या गोष्टीमध्ये गिरीश कुलकर्णी आहेत ज्यांच्याबरोबर मी पहिल्यांदा काम करते आणि त्यांच्या काही भूमिका अतिशय आवडल्या आहेत. मला खूप इच्छा होती त्यांच्याबरोबर काम करायची बऱ्याच दिवसापासून. त्यांना मी मागे सांगितलंही होतं तुम्हाला आवडेल तुमच्याबरोबर काम करायला, तेही म्हणाले की हां करूया. पण ती एका वेगळ्या ठिकाणी संधी मिळाली, ते तर फारच आनंदाचं होतं माझ्यासाठी. किशोरबरोबर मी खूप वर्षांपूर्वी नाटकं केली आहेत, एका सिनेमातही काम केलं आहे. पण आता बरीच वर्ष पुन्हा काही एकत्र काम केलं नव्हतं, त्यामुळे तो पुनः प्रत्ययाचा आनंद आहे त्याच्यावर काम करताना. हेमांगीबरोबर थोडंसं काम केलं आहे याच्यापूर्वी, पण असं खूप सातत्याने केलं आहे असं. दिलीप प्रभावळकरांच्याबरोबर मी माझ्या आयुष्यातली माझी पहिली सिरियल सायलेंट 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 झोपी गेलेला जागा झाला त्याच्यामध्ये काम केलं होतं. नंतर एका फिल्ममध्ये केलं होतं. आता पुढच्या 10 दिवसात आणखी एका चित्रपटामध्ये त्यांच्याबरोबर काम करणार आहे. त्यामुळे ह्या सगळ्या लोकांच्याबरोबर काम करण्याचा एक आनंद फार मोठा आहे. आणि अशा चांगल्या चांगल्या कलाकारांबरोबर काम करायला मिळावं नेहमीच प्रत्येक कलाकाराची इच्छा असते आणि त्याच्यासाठी ते चॅलेंजिंग पण असतं असं मला वाटतं. तशी संधी मला मिळाली या चित्रपटातून मला वाटतं.